राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या मुलीचा शाही लग्न सोहळा संपन्न झालाय। शिवेंद्रराजे यांची कन्या रुणाली राजे आणि सांगलीचे रविराज देशमुख काल विवाह बंधनामध्ये अडकले। साताऱ्यामधील शेंद्रे येथे हा शाही विवाह सोहळा संपन्न झाला। लग्न सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री, आमदार, खासदार, त्याचबरोबर कोल्हापूर राजघराणं आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते। आपण ही दृश्य पाहतोय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री, आमदार, खासदार सुद्धा उपस्थित होते। त्याचबरोबर इतर नागरिक आणि त्यांचे नातेवाईक सुद्धा या सोहळ्याला उपस्थित होते। रुणाली राजे आणि देशमुख हे विवाह बंधनामध्ये अडकलेले आहेत आणि या शाही विवाह सोहळ्याला अनेक महत्त्वाचे राजकीय नेते उपस्थित होते।